नमस्कार मित्रांनो, एनके ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, बोर्ड परीक्षेतील महत्त्वाचे प्रश्न, त्या प्रश्नांच्या उत्तरातील मुद्दे आणि त्या मुद्द्यांना असणारी गुण विभागणी, अशा पद्धतीने आपण व्हिडिओची माहिती पाहत आहोत। आतापर्यंत आपण प्रकरण 1 ते प्रकरण 9 पर्यंत असलेल्या प्रत्येक प्रकरणाच्या संदर्भातील असे व्हिडिओ तयार केलेले आहेत। आपण जर ते व्हिडिओ पाहिले नसेल तर आपल्याला विनंती आहे की प्रत्येक प्रकरणाच्या संदर्भातील हे महत्त्वाचे व्हिडिओ पहा आणि त्यामध्ये असणाऱ्या प्रश्नांना कोणते मुद्दे अपेक्षित आहेत ते समजून घ्या, जेणेकरून तुम्हाला उत्तरं लिहायला सोपी जातील। चला तर मित्रांनो, आज आपण विदेश व्यापार जो आहे भारताच्या संदर्भातला त्याच्या महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती पाहतोय। पहिला प्रश्न आपण घेतलाय, फरक स्पष्ट करामध्ये अंतर्गत व्यापार आणि बाह्य व्यापार। फरकाच्या ह्या मुद्द्यामध्ये आपल्याला अर्थ आणि व्याख्या लिहायच्या, त्यासाठी एक गुण असतो। इतर दोन मुद्दे लिहायचे, त्यामध्ये चलन कसं असतं त्याच्याविषयीचा फरक सांगू शकतो, उदाहरण देऊ शकतो, यासाठी एक गुण आहे। त्यानंतर आहे दुसरा प्रश्न, व्यवहार तोल आणि व्यापार तोल यांच्या संदर्भामध्ये ह्या दोघांमधला फरक, दोघांचे अर्थ व्याख्या सांगायचे आहे, त्यासाठी एक गुण मिळेल। त्यानंतर संबंध स्पष्ट करायचा आहे, संकल्पना त्याची सांगू शकता तुम्ही दोघांची कशी आहे, यासाठी एक गुण मिळेल। यानंतर फरकामध्येच आहे तिसरा, आयात व्यापार आणि निर्यात व्यापार, या दोघांचाही अर्थ व्याख्या लिहायची आहे, त्यासाठी एक गुण मिळेल। इतर मुद्द्यांमध्ये दोन मुद्दे आपण लिहिणार आहोत, दोघांचा संबंध कशाशी येतो आणि उदाहरण त्यांचं एक एक सांगायचे, यासाठी आपल्याला एक गुण मिळेल। 2 मार्क या ठिकाणी फरकाचे होतील। प्रश्न चौथा, पुढचा फरक आहे आयात कल आणि निर्यात कल, या दोघांचा अर्थ आपल्याला सांगायचा आहे। आयात निर्यात करामध्ये असणाऱ्या बाबी कुठल्या येतात आयातमध्ये निर्यातमध्ये, त्यांचाही आपण या ठिकाणी फरक सांगू शकतो, उदाहरण देऊ शकतो, यासाठी एक गुण मिळेल। अशा पद्धतीने हे फरकांचे प्रश्न होते। त्यानंतर थोडक्यात उत्तरे द्या, यावरती एक प्रश्न इथं विचारलाच जाणार आहे, म्हणून आपल्याला थोडक्यात उत्तरातले प्रश्न व्यवस्थित समजून घ्यायचे आहेत। विदेश व्यापार जो आहे त्याचे प्रकार आपल्याला या ठिकाणी स्पष्ट करायचे आहेत। विदेश व्यापाराचे प्रकार विचारले तर विदेश व्यापाराची व्याख्या लिहा आणि नंतर प्रकार स्पष्ट करायचे, प्रत्येक प्रकाराची व्याख्या आणि उदाहरण द्यायचे आहे। 4 गुण आपल्याला या ठिकाणी मिळतील। विदेश व्यापाराची भूमिका स्पष्ट करा, 6-7 मुद्दे आहेत भूमिकेच्या संदर्भामध्ये, ते स्पष्ट करताना विदेश व्यापाराची व्याख्या लिहा आणि मग भूमिका जी आहे त्याचे मुद्दे कोणतेही 4 स्पष्ट केले तरी चालतील, उरलेले मुद्दे उत्तरामध्ये फक्त पॉईंट टाकायचे आहेत। 4 गुण आपल्याला या ठिकाणी मिळते। यानंतर आहे पुढचा क्वेश्चन आहे, सविस्तर उत्तरे द्या। ॲक्च्युली या प्रकरणावरती सविस्तर उत्तरांचा प्रश्न येणारच नाही आहे, आला तरी हा प्रश्न तुम्हाला थोडक्यात उत्तरामध्ये येईल, म्हणून त्याच्या पद्धतीने त्याचं उत्तर लिहायचं आहे। भारताच्या आयातीचा कल स्पष्ट करा, व्याख्या लिहा, आयात कल म्हणजे काय आणि मग कलाच्या संदर्भातले 8 मुद्दे, 4 मार्काला आलं तर 4 मुद्दे लिहायचे। त्यानंतर आहे भारताच्या निर्यातीचा कल स्पष्ट करा, हाही प्रश्न सेम तसाच आहे। आधी निर्यातीच्या कलाविषयीची व्याख्या किंवा अर्थ लिहा आणि नंतर कल जो आहे त्याचे 8 मुद्दे स्पष्ट करा, 4 मार्काला असेल तर 4 मुद्दे स्पष्ट करायचे। ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने हा छोटेसं प्रकरण आहे आणि वार्षिक परीक्षेला यावरती 6 मार्काचे प्रश्न विचारले जाणार आहे। त्यासाठी आपल्याला ह्या प्रकरणाची थोडीशी माहिती पाहिजे। सविस्तर उत्तरे त्यामध्ये 6 मार्क असल्याने 8 मार्काचा प्रश्न येणारच नाही, हे प्रश्न देखील आपण थोडक्यात उत्तरांचा प्रश्न म्हणूनच लक्षात घ्या। अशा पद्धतीने मित्रांनो, आत्तापर्यंत आपण सर्वच प्रकरणांच्या संदर्भातील महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती अभ्यासून झालेली आहे आणि यानंतर एक महत्त्वाचा प्रश्न आपल्याला अभ्यासायचा आहे, तो म्हणजे आकृत्यांच्या संदर्भामध्ये असलेला, तो देखील आपण लवकरच अपलोड करत आहोत। आत्तापर्यंत झालेल्या सर्व व्हिडिओमध्ये असणाऱ्या प्रश्नांचा जर अभ्यास झाला असेल तर आपण नेक्स्ट काही दिवसातच ह्या संदर्भातील माहिती पाहणारच आहोत आणि त्यानंतर सरावासाठी तुम्हाला 1-2 क्वेश्चन पेपर द्यायचा विचार आहे, तो देखील आपण लवकरात लवकर क्वेश्चन पेपर तयार करून तुमच्यासाठी ह्या सर्व क्वेश्चन पेपर देण्यात येतील। चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया, भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार।